गुन्ह्याच्या तपासात मदतीसाठी 25,000 रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुजय घाडगे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने कारवाई केलेल्या जत पोलीस ठाण्याकडील पोलीस नाईक संभाजी मारुती करांडे व गणेश ईश्वरा बागडी यांना अखेर आज निलंबित करण्यात आले। सांगली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम यांनी ही कारवाई केली। अधिक माहिती अशी की जत पोलीस ठाण्यात तक्रारदार यांच्या भावावर अपघाताचा गुन्हा दाखल होता। या गुन्ह्यात सहकार्य करण्यासाठी व अपघातातील दुचाकी सोडवण्यासाठी बागडी याने 25,000 रुपये लाचेची मागणी केली होती। याबद्दल तक्रार आल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पडताळणी केली। त्यामध्ये बागडी व करांडे या दोघांनी अपघाताच्या गुन्ह्यामध्ये सहकार्य करण्याचे मान्य करून दुचाकी सोडवण्यासाठी 25,000 रुपये लाच मागितल्याचे निष्पन्न झाले। 18 जुलै रोजी पथकाने सापळा रचला तेव्हा करांडे याला तक्रारदाराकडून 25,000 रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडले तर बागडी हा पसार झाला होता। जिल्हा न्यायालयाकडून या दोघांनाही पोलीस कोठडी देण्यात आली होती। लाचखोरी ही एक प्रकारची नशाच म्हणावे लागेल, कारण यापूर्वी सुद्धा जत पोलीस ठाण्यातील अनेक अधिकारी व कर्मचारी लाचखोर निघाले आहेत। तंबाखू, गुटखा, दारू ज्या पद्धतीने नशा केली जाते किंवा ही नशा एखाद्याला लागावी तशीच ही नशा आहे। जत पोलीस ठाणे हद्दीत सध्या अवैध दारू, मटका, गुटखा खुलेआम सुरू आहे। पोलिसांचा त्यांना संरक्षण आहे की काय असा प्रश्न विचारला जात आहे। ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत।